हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला तिसरा अध्याय. अध्यायाचं नाव आहे कर्मयोग, कर्माचा योग. पण अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला तिसरा अध्याय कर्मयोग, कर्माचा योग. अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद आपण यांनाही साष्टांग वंदन करूया. त्याच्यानंतर नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्या प्रेरणेने आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, अगदी आपल्या घरात बसून आपण भगवद्गीतेचं अध्ययन करतो आहे. आणि त्याचबरोबर सर्व कृष्ण सेवकांना माझं साष्टांग वंदन आहे. कारण की ज्यांच्या सर्व कृष्ण सेवकांमुळे जरी प्रेरणा नामनिष्ठ दास प्रभूंची असली तरी प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन हे सर्व कृष्ण सेवकांमुळेच होतं आहे. आणि म्हणून त्या सर्वांना मी साष्टांग वंदन करून आपण पुढे जाऊया. पुन्हा माझा आपला रोजचा प्रश्न, काल आपण काय शिकलो? हरे कृष्णा. हँड रेस करा आणि आपण एकेकाला उत्तर द्या. हरे कृष्णा. हरे कृष्ण. बोला माताजी. करुणा आनंद नाही, त्याच्या प्राप्तीसाठी प्रतिक्रिया, गोंधळ, स्थिरता, स्थिर मुनींची बद्दलचे परिणाम, परंपरा नष्ट होत चाललेली होती. आणि त्याच्यामध्ये ते अर्जुन सगळ्या याच्यात गोंधळून गेलेला असल्यामुळे त्याला कृष्ण समजायचा प्रयत्न करतात ते. आणि आपल्या त्याच्यात अर्जुनाला जे 5 प्रश्नांनी कृष्णाला उत्तर दिले त्याच्याबद्दल आपण विचार केला होता त्याच्यामध्ये. खूप छान माताजी. अजून कोणाला बोलायचंय? हरे कृष्ण. आत्म्याबद्दलचे ज्ञान योग, बुद्धी योग आणि सांख्य योग याच्याबद्दल समजवलं होतं. खूप छान माताजी. हरे कृष्णा. वसुधा माताजींनी अध्यायाचं आपल्याला नाव दिलेलं आहे गीतेचा सारांश. एकदम छान. अजून कोणीतरी हँड रेस केला आहे? रोहिणी माताजी. हरे कृष्ण.
हरे कृष्णा रोहिणी माताजी, बोला. हो. दुसऱ्या अध्यायात आपण गीतेचा सारांश आपण म्हणतो त्याप्रमाणे पाहिला. आणखीन अर्जुन भगवंताला शरण जातात आणि विचारतात सगळं. आणि मग भगवान त्यांना म्हणतात की नक्की तुम्हाला कशाचा त्रास होतो आहे. तर हे आपण काल बघत होतो. खूप छान माताजी. हरे हा. कृष्णा. हरे कृष्ण. हा. सगळ्यांनीच खूप छान उत्तर दिलेली आहेत, की कालच्या अध्यायात आपण काय पाहिलं. पहिल्या अध्यायामध्ये आपण पाहिलं की रोहिणी माताजींनी परत हँड रेस केलाय. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. झालंय. अच्छा, चुकून झाला का? हरे कृष्ण. ठीक आहे, ओके. वैशाली माताजी, हरे कृष्ण. कालच्या अध्यायामध्ये आपण बघितलेलं आहे की नैनम चिनंती शस्त्राणी म्हणजे पहिल्या अध्यायामध्ये तर कृष्णांनी अर्जुनाने विचारलं तर ते एक संभ्रम होतं त्यांच्या मनामध्ये की युद्ध करू किंवा नको करू, कशासाठी करू, का करावं, मला यातून काय मिळणार आहे, जर मी जिंकलो तर काय, नाही जिंकलो तर काय. आणि हा जो संभ्रम होता, त्यानंतर दुसऱ्या अध्यायाला आपण संपूर्ण गीतेचा सारांश असं म्हटलेलं आहे. त्या सारांशामध्ये तर असं सांगितलं गेलेलं आहे, भगवान श्रीकृष्ण सांगतात त्या समोर अर्जुनाला की करता करविता कोणीच नाहीये, तर मीच करता करवित आहे. आणि तुला जर असं वाटत असेल तर आत्मा जो आहे आणि आत्मा आणि शरीर, आपण फक्त शरीराकडे बघतो आहे आणि आपल्याला शरीर असं वाटतं की हेच सगळं काही आहे, परंतु असं नसून आत्मा सगळं काही आहे. मग आत्माला कधीही हा मरत नाही, वाळत नाही, सुकत नाही, जळत नाही, काही होत नाही. मग तू चिंता कशाला करतो आहे? मग तू चिंता कशाची करतो आहे? शरीराची कशाला करतो आहे? तू आत्म्याची कर ना, मग आत्म्याला तू जाणून घे. अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे. खूप छान माताजी. हरे कृष्ण. विल्य प्रभूजींनी पण हरे उत्तर दिलेलं आहे की ज्ञान योग भगवंतांनी सांगितलेला आहे, भौतिक दृष्टी आणि आध्यात्मिक दृष्टी, चॅट बॉक्स मध्ये. हरे कृष्णा. हरे कृष्णा सगळ्यांना. आता आपण पुढे जाऊया. कालच्या अध्यायात आपण पाहिलं की अर्जुनाची जी व्यथा होती, जे वैषण्य होतं, आणि त्याच्यावर कुठेतरी कालचा आपला गीतेचा सार होता की नाही, सारांश. म्हणजे एक वाक्यामध्ये एक आन्सर इन वन सेंटेन्स, एक वाक्यामध्ये काल उत्तरं दिलेली आहेत, मुद्दे मांडलेले आहेत. आणि नंतर हळूहळू त्या प्रत्येक मुद्द्यांवर, आणि म्हणून गीतेचा सारांश. आणि म्हणून कालच्या अध्यायाला प्रभुपाद काय म्हणतात, गीतेचा सारांश. हे सगळे मुद्दे मांडलेले आहेत आणि मग एक मुद्द्याचे वेगळे अध्याय आहेत. तर ते आता आपण आजपासून बघणार आहोत. तर काल मग भगवंतांनी जे अर्जुनाचं वैषण्य होतं, की त्यांना करुणा वाटत होती, की हे माझे कोणीतरी आहेत. आणि मग त्याच्यात त्यांनी ज्ञानाचा प्रकाश दिला, की हे जे सगळे आहेत किंवा आपण सगळे आहोत, हे जे शरीर धारण केलेलं आहे, तर हे शरीर नाशवंत आहे. आणि आपला जो त्याच्यामध्ये त्या शरीराला चेतना देणारा जो आत्मा जो आहे, तो शाश्वत आहे, तो चिरंतन आहे, तो सनातन आहे. आणि ती दृष्टी कुठेतरी काल भगवंतांनी देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आनंद नाही. मग आनंद का नाही? तर तू एक क्षत्रिय आहेस आणि युद्धकर्म तुझं कर्म आहे. तू जरी जिंकलास तरी तुला राज्य मिळणार आहे. मृत्यू आला तरी हे धर्मक्षेत्र आहे आणि त्यामुळे तुला स्वर्गप्राप्ती होणार आहे. त्यामुळे क्षत्रियाचा धर्मपालन करणं गरजेचं आहे. म्हणून आनंद का नाही? हा कुठेतरी भगवंत सांगत आहेत. मग पापी प्रतिक्रिया. मग बुद्धियोग म्हणजेच भक्तियोग. म्हणजे की आपण जे कर्म करतो आहे, ते जर धर्माला धरून असेल आणि तेच आपण भगवंताला अर्पण केलं, तर भगवंताला स्मरून केलं, तर आपल्याला त्याचा दोष लागत नाही. हे कुठेतरी काल भगवंत सांगायचा प्रयत्न करत आहेत. आणि मग ह्या सगळ्यांमुळे झालेला गोंधळ जो आहे, तो बाजूला सारण्याचा प्रयत्न करतायत. आणि तो बाजूला कसा सारेल, की व्यवसायात्मिका बुद्धी. म्हणजे काल भगवंत सांगतायत, की बुद्धीला अनेक शाखा फुटतात आणि म्हणून गोंधळ उडतो. आणि म्हणून त्यांनी त्यांना स्थिताधीर म्हणींची लक्षणं सांगितली, की आपण आपलं लक्ष कसं एकाग्र करायचं, कसं कॉन्सन्ट्रेशन कसं आपलं राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे. तर तुम्हाला आठवत असेल तर एक कासवाचं आपल्याला उदाहरण होतं, की कासव कसं आपले सगळे इंद्रिय आतमध्ये असे जखडून बसतो की नाही, आपण त्या पद्धतीने आपले सगळे इंद्रिय विषय हे सगळे जे आहेत त्यांना आपण आतमध्ये असं जखडून ठेवायचं. आणि मग तशा पद्धतीने आणि वेगवेगळी उदाहरणं दिली आणि मग पुढे कुठेतरी अ, कालचे आपल्याला एक मुद्दे मांडलेले आहेत. आणि आता आपण सविस्तरपणे पाहूया, की आजच्या अध्यायामध्ये आपल्याला भगवंत काय सांगत आहेत.
तर आजच्या अध्यायात आपल्याला बघायचं आहे, आजचा आपला कर्माचा योग आहे. कर्माबद्दल थोडंफार बोलतो आहे. मग त्याग की कर्म, निष्काम कर्मयोग की ज्ञानयोग काय श्रेष्ठ आहे, हे कुठेतरी असं अध्यायात सांगितले आहे. मग कर्मकांड ते कर्मयोग, मग हा काय प्रवास आहे. नेता, आपल्याला नेता माहितीये, लीडर, आपल्याला हल्ली सगळे आजूबाजूला लीडर असतात, नेता, पॉलिटिशियन असतो किंवा आपण ऑफिसमध्ये जातो तिथे कोणीतरी म्हणजे कुठेतरी काहीतरी कोणीतरी लीडर असतो, मॉनिटर असतो, शाळेमध्ये जातो, क्लासमध्ये जातो, कुठेतरी सोसायटी मधला कोणीतरी एक असतो. तर मग तो नेता, तो लीडर कसा असावा, तो कसा आदर्श असावा, हे आपल्याला भगवद्गीतेतच सांगितलेलं आहे. आणि आपल्या मध्ये एक मोठा शत्रू आहे. मग तो शत्रू कोण? तर ते आपण आजच्या अध्यायात बघणार आहोत. मग आपल्याला कालच्या अध्यायामध्ये भगवंतांनी एकीकडे ज्ञानाचा प्रकाश सांगितला, म्हणजे एकीकडे आध्यात्मिक दृष्टी दिली. आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. हो की नाही? आणि मग दुसरीकडे मग मला सांगा, की अर्जुनाला प्रश्न पडला आहे, की मग आपल्याला जर आपण आत्मा आहोत, मग आत्म्याला कशाला राज्य हवंय? आत्म्याला कशाला हवंय, की युद्ध करा वगैरे, हो की नाही? काही गरज आहे का? असा कुठेतरी प्रश्न अर्जुनाच्या मनात पडलेला आहे. की आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत किंवा आपल्याला मग भगवंताचं नाव घेणं किंवा भगवंताला शरण जाणं तर ही कुठेतरी दृष्टी कुठेतरी सांगता आहेत. म्हणजे आपल्याला त्यागाची भावना, समर्पणाची भावना दिलेली आहे आणि दुसरीकडे परत तुम्ही सांगताय कर्म करा, युद्ध करा. असा कुठेतरी संभ्रम तयार झालेला आहे मनामध्ये. आणि कदाचित तो आपल्यामध्ये पण झाला असेल, कारण की एकीकडे सांगतायत की बाबा तू युद्ध कर अर्जुना, असं सांगतात आणि दुसरीकडे आपल्याला सीताधर मुनींची हे एक नाही, दोन नाही, असे हे धड-धड, धड-धड लगेच अशी आपल्याला लक्षणं सांगून मोकळे झाले. मग नेमकं काय करायचं? युद्ध करायचं, शस्त्र हातात घेऊन युद्ध करायचं का सीताधर मुनींसारखं सगळं त्याग करून जंगलात जाऊन आपण संन्यास आश्रम सांभाळायचा? म्हणजे नेमकं काय? असा प्रश्न, असा संभ्रम अर्जुनाच्या मनात निर्माण झालाय, कुठेतरी आपल्याही मनात निर्माण झाला आहे आणि तोच अर्जुनांनी विचारला आहे, की भगवंता एक काहीतरी सांग, की आपण युद्ध करायचं की त्याग करायचा? म्हणजे कर्म करायचं की आपण त्याग करायचा, कर्माचा त्याग करायचा? आणि त्याच्यावर भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी, वृषाली माताजी. पहिला श्लोक म्हणून ह्याच्यात नाही, आहे स्क्रीनवर 6वा. हा स्क्रीनवर आहे तो. कर्मेंद्रियाणि संयम्य ययास्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. हरे कृष्णा. सगळ्यात कोण वाचता आहे पहिले? प्रिया माताजी, तुम्ही वाचा आधी. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो कर्मेंद्रिये संयमित करतो, परंतु ज्याचे मन इंद्रिया विषयांचे चिंतन करीत आहे, तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता इथे किती उत्तम पद्धतीने. हरे कृष्ण माताजी, तुम्ही म्यूट करा. तिथे आता भगवंत सांगत आहेत की जो कर्मेंद्रिय संयमित करतो. मग इथे एक छोटस उदाहरण पण आता भगवंत अर्जुनाला विचारत आहेत की तू एक क्षत्रिय आहेस. आपण एक प्रकारे असा विचार करू की तू युद्ध सोडून गेलास, तू आता जंगलामध्ये वगैरे गेलास, तर तिथे उद्या तर तुला आणि मग संन्यास आश्रम धारण केला. मग संन्यास आश्रमामध्ये एक आपल्याला काय की तुम्हाला कुठलंही शस्त्र बाळगायचं नाही आहे. तुम्हाला फक्त ते सगळ्या गोष्टींचा म्हणजे आपल्याला त्याग करून एका जंगलामध्ये जाऊन आपल्याला तपस्या करायची आहे, भगवंताचं नामस्मरण करायचं आहे. ठीक आहे. आपल्या गृहस्थ आश्रमाचा संपूर्णपणे त्याग करायचा आहे. मग असा जर सपोज तू केलंस, तर मला सांग की उद्या तुझ्या समोर जंगलामध्ये कोणावर अत्याचार होत असेल, अन्याय होत असेल, तर तू शस्त्र नाही का उचलणार किंवा तू तिथे जाणार नाही का? असा प्रश्न असा म्हणजे काय की तुम्ही इथे भगवंत काय सांगताहेत, तुमचं मन विचलित नाही का होणार? म्हणजे थोडक्यात इथे असं सांगायचा प्रयत्न करत आहेत, की तुम्ही तुमचं सर्व कर्मेंद्रिय आणि इंद्रिय म्हणजे तुमचे सगळे ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय यांना संयमित करून, संयमित करायचं म्हणजे काय? यांच्यावर नियंत्रण ठेवायचं. आपल्यातला संयम वाढवायचा
आणि त्याच्यानंतर आपण एकाग्र चित्ताने भगवंताचं नामस्मरण करायचं किंवा हे कुठेतरी भगवंत सांगायचा प्रयत्न करत आहेत. आता इथे शेजारच्या चित्रामध्ये एक उदाहरण आहे. मला सांगाल ते काय करता आहेत? हरे कृष्ण. हरे कृष्ण. शेजारचं चित्र तुम्हाला दिसतं आहे? हा, सुनंदा मराठी बोला. फोनवरती ते कोणाशी बोलतात ते आणि हातात त्यांच्या ते हे कमंडलू कमंडलू. आहेत. हा, हं. अच्छा. ओके. कोणाशी तरी कृष्ण संवाद साधतात ते. अच्छा, ओके. हरे कृष्ण. अजून आणि कोणाला? हातात सिगरेट पण आहे, त्यांच्या हातात सिगरेट पण आहे. ओके. हा, हा, मी बोलू का? हा बोला. हा, हरे कृष्ण. जे त्यांचं मूळ रूप दिसतंय आपल्याला, जर बरोबर बघता आपल्याला असं वाटतं एखादी संन्यासी आहे, साधू आहे, मुनी आहे, ऋषी आहे. परंतु जर बघितलं तर त्यांनी आपल्यामध्ये ज्या काही वासना असतात त्या त्यांच्या सुटलेल्याच नाही आहे. कारण मोबाईलवर बोलतात आहे आणि जे काही कर्म दिसतात आहे म्हणजे सिगारेट ओढणं वगैरे, ते त्यांच्या काही वासना गेलेल्याच नाहीये. जरी त्यांनी साधूंच जरी घेतलेलं आहे, जसं या अगोदर तुम्ही बोललेले आहेत की अर्जुना तू जर का गेलेला आहे आणि वनात गेलेला आहे, शस्त्र टाकून जाणार आहे, म्हणजे वल्कल नेसून जाणार आहे, जप तप धर्म जे काही आहे ते करणार, परंतु तुला जर अशी वेळ दिसते तर ते करणारच तू, म्हणजे हातात शस्त्र घेणार. तर ह्याच प्रकारे इथे पण दिसते आहे जे मूळ आहे ते त्यांचं काही जात नाहीये. वरवर जरी आपल्याला साधू संत दिसत असले तरीही त्या प्रकारच्या वासना त्यांच्या मधल्या गेलेल्या नाही. हरे कृष्ण. खूप छान माताजी. हरे कृष्णा. खूप छान. विल्यम प्रभूजींनी पण सेम उत्तर दिलेलं आहे. इंद्रियांवर कंट्रोल नाही. खूप छान. हरे कृष्णा. आपण पुढे जाऊया. म्हणजे इथे भगवंतांना हेच सांगायचं आहे. माताजींनी सुद्धा खूप छान समजलं आहे तुम्हाला सगळ्यांना, की भगवंताला तेच सांगायचं आहे. तुम्ही जे कर्म करता आहेत, ते तुम्हाला आपल्या सगळ्या इंद्रियांना, ज्ञानेंद्रिय असतील, कर्मेंद्रिय असतील, त्यांना संयमित ठेवून करायचं आहे. मग जे आपण कर्म स्वीकारलेलं आहे, ते तुम्ही पूर्णपणे मन लावून करा, की तिथे आता जिथे वरकरणी यांनी आपला छान साधूचा वेश धारण केलेला आहे, संन्यासाश्रम धारण केलेला आहे. पण कुठल्याही वासना म्हणा, त्यांच्या हातात मोबाईल आहे, हातामध्ये वेडी आहे. हो की नाही? हरे कृष्णा. आपला माईक कोणाचा सुरू आहे का? थोडं माईकवर आपल्या लक्ष द्या फक्त सगळ्यांनी. हरे कृष्णा. तर हेच आपल्याला इथे भगवंत सांगायचा प्रयत्न करताय आणि त्याला मिथ्याचार असं म्हणतात, की म्हणजे तुम्ही वर दिखावा एक करताय. म्हणजे तुम्ही हात कर्म काहीतरी वेगळं करतायत. म्हणजे तुमची क्रिया काहीतरी एक आहे, पण मनात विचार म्हणा किंवा मनामध्ये तुम्हाला काहीतरी दुसरं वाटतं आहे. म्हणजे हा मिथ्याचार झाला, की आत एक, बाहेर एक. आणि याला असे आपण जगाची फसवणूक करतो आहे, की असं इथे भगवंत सांगायचा प्रयत्न करत आहे आणि अशा लोकांना मिथ्याचारी म्हटलेलं आहे. इथे एक उदाहरण आपल्याला आहे. ही भरत महाराजांची गोष्ट आहे, भागवतम मधनं आलेली. आपण ही 8व्या अध्यायात संपूर्ण गोष्ट ऐकणार आहोत. पण इथे पण तुम्हाला हे दुसरं उदाहरण असं आहे, की भरत महाराज हे श्रेष्ठ भक्त होते. त्यांनी संन्यासाश्रम स्वीकारला होता. पण कुठेतरी त्यांची गाठ त्या एका पाडसाशी म्हणजे हरणाच्या पिल्लाशी पडली आणि मग त्या हरणाच्या पिल्लावर त्यांची काळजी करता म्हणा किंवा काय, तर कुठेतरी ते त्या मोहात अडकले. पुन्हा त्या मोहात अडकले आणि हे जे आणि मग त्या मोहात अडकल्यामुळे त्या हरणाची काळजी घेण्याच्या नादामध्ये कुठेतरी त्यांचं ते जे संन्यासाश्रम कशासाठी केला होता, त्यांनी स्वीकारला होता, की त्यांनी ते जे काही त्यांना यज्ञकर्म आहे किंवा जे काही भगवंताची आराधना, पूजा करायची आहे, तर ती व्यवस्थितपणे करता यावी किंवा एकाग्र चित्ताने करता यावी. पण कुठेतरी त्याच्यामध्ये व्यत्यय येत होता. व्यत्यय म्हणजे कशासाठी? कारण की ते पुन्हा त्या पाडसाच्या मोहात पडले होते. ही गोष्ट काय आहे, ही आपण पुढच्या अध्यायामध्ये 8व्या अध्यायामध्ये संपूर्ण ऐकणार आहोत. हरे कृष्णा. हरे कृष्णा वृषाली माताजी. वृषाली माताजी. हरे कृष्णा. यस्त्विन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन कर्मेन्द्रियः कर्मयोगम असक्तः स विशिष्यते. हरे कृष्ण. हरे कृष्णा माताजी. सुनंदा माताजी तुम्ही वाचा आता. हरे कृष्ण. या उलट जर एखादी प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांचा संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाच्या व कृष्ण भाव भक्तीचा प्रारंभ करीत असेल तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे.
हरे कृष्णा, खूप छान. मग हरे आता इथे कृष्ण. हरे कृष्णा. मग इथे भगवंत सांगतायत की या उलट एखादी कुठलंही आपलं जे कर्म जे आहे ते आपण भगवंताला अर्पण करून किंवा त्याला समोर ठेवून जर आपण त्याचं स्मरण करून जर करत असू तर ते मग ते कर्म कुठलंही असो तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि त्याच्यासाठी आपल्याला एक खूप छान उदाहरण आहे. हे चैतन्य चरितामृत मधलं उदाहरण आहे. की तुम्हाला इथे शेजारच्या चित्रात दिसत आहेत ते राजा रुद्रप्रताप आहेत. तर त्यांना एकदा काय झालं की त्यांना चैतन्य महाप्रभूंना भेटण्याची त्यांच्या दर्शनाची खूप इच्छा होती, ओढ होती. पण चैतन्य महाप्रभू काय होते की ते संन्यासाश्रमी होते आणि म्हणून शक्यतो ते गृहस्थाश्रमी जे असतील किंवा काय तर त्यांना भेटण्यासाठी वगैरे ते टाळत होते किंवा ते शक्यतो त्यांना भेटत नसे. आणि मग हे त्यांना समजल्यावर राजा रुद्रप्रताप जे आहेत त्यांना कुठेतरी वाईट वाटलं किंवा दुःख झालं, की मला एवढे थोर आपले चैतन्य महाप्रभू आणि त्यांचं मी दर्शन कसं घेऊ किंवा नाही घेऊ शकत. तर त्यांचे जे अनुयायी आहेत किंवा सेवक असतील तर त्यांनी त्यांना सांगितलं, की पण चैतन्य महाप्रभू दरवर्षी पुरीच्या रथयात्रेला येतात. तर आणि हीच काय म्हणू शकतो संधी आपण सोडायची नाही असा विचार मनात धरून तर त्यांनी संपूर्ण रथयात्रा तर अरेंज केली म्हणजे ते राजाच होते त्यामुळे तेच करणार होते. पण त्या रथयात्रेमध्ये त्यांनी रथयात्रेमध्ये ज्या रस्त्यावरून रथ जातो त्या रस्ता क्लीन करायची, झाडण्याची एक पद्धत असते. तर ती सेवा त्यांनी स्वीकारली. राजा आहेत हां, विचार करा राजा आहेत ते त्या संपूर्ण नगरीचे, राज्याचे राजा आहेत. पण त्यांनी सेवा कुठली घेतली, की त्या जिथून ज्या वाटेवरून, ज्या रस्त्यावरून रथ जाणार आहे, तो रस्ता क्लीन करायचा, स्वच्छ करायचा म्हणजे जेणेकरून रथ आपला पुढे-पुढे छान जाईल. तर ही सेवा मनोभावे त्यांनी त्या राजाने ती सेवा स्वीकारली. म्हणजे आपण कोण आहोत हे बाजूला सारून आपल्याला फक्त त्या कृष्णाची, त्या भक्ताची, त्या भगवंताची सेवा करायची आणि त्याच्यासाठी काहीतरी करायचं आहे. चैतन्य महाप्रभूंचं आपल्याला तिथे दर्शन होईल की काय आणि आपण आपली सेवाही करू. आपण आपल्याला एक थोडी सेवाही दिली जाईल हीच फक्त मनात इच्छा होती. आणि जेव्हा हे त्यांनी चैतन्य महाप्रभूंनी बघितलं की राजा तिथे अ, असे मनोभावे सेवा देत आहेत. तर तेही त्याच्यावर प्रसन्न झाले आणि ते म्हणाले, की याहून दुसरं काहीच श्रेष्ठ नाही, की याच्यातच तुम्ही तुमचं कर्म करत राहा. नक्कीच तुम्हाला भगवंताची प्राप्ती होईल, असं तिथे तेव्हा सांगितलं. हरे कृष्ण. आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी, वृषाली माताजी. हरे कृष्ण. हा 9वा श्लोक. बर. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंगः समाचर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजना माताजी तुम्ही वाचणार आहात का मी सांगू म्हणजे प्रिया माताजी किंवा हरे माताजी भक्तांना देऊया आपण आज वाचून. ओके. हो, हरकत नाही. हां, प्रिया माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाही तर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कांतेया, तू आपल्या नियमित कर्माचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे ते हे कौंतेय आहे. कौंतेय म्हणजे कुंतीचा पुत्र अर्जुन. त्यांना असं संबोधलेलं आहे, की इथे सांगता आहेत, की आपल्याला यज्ञ कर्म केले पाहिजे. मग आता कर्म म्हणजे काय? आणि जे आपण कर्म करतो असं इथे म्हटलं आहे, की भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. मग बंधन म्हणजे काय? ते आपण आता बघणार आहोत. मग कर्मकांड आणि कर्मयोग ह्या 2 गोष्टी आपण आता बघणार आहोत. तर इथे आता भगवंत सांगतात, की कुठलंही कर्म हे यज्ञ कर्म म्हणून केलं पाहिजे. मग ते आपण विष्णूंना आवाहन करण्यासाठी केलं पाहिजे असं भगवंत सांगत आहेत. म्हणजे नेमकं काय, की त्यांना अर्पण करून, त्यांना स्मरण करून आपण ते कर्म केलं पाहिजे. आणि जेव्हा आपण असं करतो की कर्म करतो आहोत, मग त्या कर्मामध्ये आता आपण एखादं काम करतो आहे. मग आपल्याला अशी अपेक्षा असते, की नाही मग त्याच्या फळाची लगेच अपेक्षा असते. कुठलंही काम केलं, की आपल्याला काय वाटतं, मग त्याचं फळ काय असेल? अभ्यास केला तर असं वाटतं
अरे मला मार्क किती मिळतील? आपण आता घरी जेवण बनवलं, आता तुम्ही बऱ्याच गृहिणी आहात. एखादा छान असा पदार्थ बनवला, तर तुम्हाला असं वाटतं की घरात सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे. "वाह! वाह! काय छान पदार्थ बनवला, असाच बनवत राहा." मग एक एक अपेक्षा असते ना, कुठलंही आपण काम करतो तर एक अपेक्षा असते, की समोरून काय प्रतिक्रिया येईल किंवा आपल्याला त्याचं फळ काय मिळेल. बघा आपण एखादी एक आपण एखादं पारायण केलं, एखादा माळ जप करायला लागलं, की असं वाटतं की नाही भगवंतानी मला हे दिलं पाहिजे, ते दिलं पाहिजे. म्हणजे एक अपेक्षा असते, मी एवढं देवाचं करतो आणि काय मला भगवंत देत नाही, असा मनात विचार येतो की नाही. म्हणजे आपण फळाच्या अपेक्षेने ते कर्म करतो. मग हे जे आहे त्याला सकाम कर्म म्हणतात. आपण बघणार आहोत पुढे-पुढे पुढच्या अध्यायांमध्ये. पण मग इथे भगवंत सांगतायत तुम्ही निष्काम कर्म करायचं आहे. निष्काम कर्म म्हणजे काय? की तुम्ही काम करा, कर्म करा. क्रिया आपण जी क्रिया करतो त्याला कर्म असं म्हणतात. ती क्रिया करा, तुम्ही कर्म करा. पण तेथे फळाची अपेक्षा ठेवू नका. तुम्ही ते कर्म भगवंताला अर्पण करा. त्यांना स्मरून करा आणि फळ सुद्धा त्यांनाच अर्पण करा. असं जे आहे हे निष्काम कर्म आहे. आणि जर आपण तसं केलं नाही तर ते आपल्याला बंधनामध्ये अडकवण्यास कारणीभूत ठरतं. मग बंधनामध्ये म्हणजे काय? हे सुद्धा आपण हळू पुढे शिकणार आहोत. तर इथे आपल्याला सांगता आहेत आणि मग कर्म मग आपल्याला कसं योग्य कर्म किंवा ते कसं आपल्याला कळणार? तर म्हणून आपल्याला त्याच्यासाठी अ, काही कर्म जी आहेत, की जी धर्मामध्ये सांगितलेली आहेत. मग ती कर्म आपल्याला करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये मग ते कर्म म्हणजेच काय आणि ते आपण भगवंताला अर्पण करतो, तर त्या कर्माचा यज्ञ होतो आणि म्हणून ते कर्मकांडाचा कर्मयज्ञ होतो. मग अशी कुठली 5 गोष्टी आहेत, तर आपल्याला की ती आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये आपल्याला ती पार पाडायची असतात किंवा त्याला आपण प्रिस्क्राईब ड्युटी किंवा विहित कर्म म्हणतो. तर ते आपले कर्तव्य आहे. आपण म्हणतो इती कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे. तर त्याच्यामधलं एक जे असतं ते आपल्याला ऋषीमुनींनी आपल्या गुरूंनी सांगितलेलं जे असतं ते ते आपलं विहित कर्म असतं. मग आपल्याला काही आपल्या पितृंसाठी किंवा पितरांसाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात. काही संस्कार तर ते एक आपल्याला आहे प्रिस्क्राईब ड्युटी म्हणू शकतो किंवा विहित कर्म म्हणू शकतो. आपल्याला देवांसाठी काही गोष्टी कराव्या लागतात. त्या एक असतात. त्याच्यानंतर आजूबाजूला आपले जे भूतदया आपण म्हणतो, की आपल्या आजूबाजूला जे प्राणी आहेत, पक्षी आहेत, तर त्यांना समान वागणूक देणं किंवा त्यांच्यासाठी आपली काही कर्तव्य आहेत, ती पार पाडणं, ते विहित कर्म आहे. आणि दुसरं सगळ्यात शेवटचं म्हणजे सगळ्यात शेवटचं म्हणजे महत्त्वाचं, की आपल्या घरातले आपले कुटुंबीय असतील, आपले शेजारी-पाजारी, मित्र, परिवार, नातेवाईक हे सगळे, की हे म्हणजे आपल्याला सोडून दुसरे ह्युमन बीइंग्स किंवा दुसरी मानवता, त्याला आपण मानवता धर्म म्हणतो, की त्यांच्याशी आपल्याला मित्रत्वाने राहणे, त्यांच्याशी आपल्याला नम्रपणे राहणे, त्यांच्याशी प्रेमाने वागणे, हे जे आहे हे विहित कर्म आहेत किंवा त्यांच्याशी असलेली आपली वागणूक. म्हणजे एक आहे तुमचं ऋषी कर्म किंवा ते झालं. दुसरं आहे पितृकर्म. इतरांसाठी आपल्याला ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत ते करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण ज्या देवतांसाठी आपल्याला काही पूजा विधी दिलेले असतात, शास्त्रात दिलेले असतात, ते करणं गरजेचं आहे. प्राणीमात्रांसाठी आणि सगळ्या मानवांसाठी. तर हे जे आहेत आणि ह्यातल्या आपल्याला गोष्टी करणं गरजेचं आहे. तर हे विहित कर्म आहे आणि हे आपल्याला करणं गरजेचं आहे. पण हे करताना आपल्याला आपण एखाद्याला मदत करतो आहे, तर हे करताना तो मला परत काय देणार का? ही अपेक्षा न करता निष्काम भावनेने तुम्ही करा. म्हणजे तुम्ही कर्मबंधनात अडकणार नाहीत, असं इथे भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण. मग आता इथे आपल्याला एक त्यागाचं चक्र आहे किंवा कर्म करताना आपण कर्मबंधनात कसं अडकतो किंवा हे इथं कुठेतरी आपल्याला दिलेलं आहे, सांगितलेलं आहे. की प्रत्येक कर्म हे एक प्रकारचा त्याग आहे किंवा आपल्याला त्याचा त्याग आहे म्हणजे काय की त्या फळाचा आपल्याला त्याग करायचा आहे. तेव्हाच त्याचं यज्ञ कर्म होतं. इथे आपल्याला यांनी उदाहरण देताना काय दिलेलं आहे, की इथे आपल्याला शेतकऱ्याचं उदाहरण दिलेलं आहे. मग आता शेतकरी जो आहे किंवा अ, असं समजू शकतो की आपण यज्ञकुंड कुठलंही कर्म, कुठलीही क्रिया जी आहे, तर ते यज्ञकुंड म्हणजे भगवंताचं, विष्णूचं मुख आहे. आणि जेव्हा आपण त्याला आपल्याला माहिती आहे, की यज्ञकुंडामध्ये आपण अग्नी लावतो किंवा अग्नी पेटवतो. तर तो अग्नी म्हणजे हे विष्णुमुख आहे, असं आपल्याला शास्त्रांमध्ये मानलं जातं किंवा आणि आपण जे काही कर्म करणार आहोत, तर ते आपल्या आहुती आहेत. आपण ज्या भगवंतावर चढत असतो आणि म्हणून आपल्याला जे काही आपण कर्म करणार आहोत,
त्याचा आपल्याला निष्काम पद्धतीने करायचा आहे. मग आता इथे बघा आपल्याला इथे सांगितलेलं आहे, की शेतकऱ्याचं उदाहरण दिलेलं आहे. शेतकरी काय करणार, की शेतामध्ये त्याचं कर्म काय आहे, की शेतामध्ये ज्या ॲक्टिव्हिटी आहेत फार्मिंगच्या त्या सगळ्या पार पडणं, ते त्याचं इती कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी ते मग पेरणी असेल, कापणी, त्याच्या आधी ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या केल्यानंतर मग पुढे काय, की मग पाऊस पडले. पावसाने काय होतं, की धान्य पिकतं आणि धान्य पिकल्यानंतर काय होतं, की तेच आपण त्याचं अन्न शिजवतो आणि ते अन्न आपण पुन्हा भगवंतापर्यंत म्हणजे भगवंताला नैवेद्य दाखवतो. आणि मग भगवंतांनीच आपल्याला वेद लिहिलेले आहेत, की हे वेद हे ज्ञान कोणापासून आलेलं आहे, तर हे भगवंतापासूनच आलेलं आहे. आणि मग त्या वेदांमध्येच पुन्हा सांगितलेलं आहे, की आपल्याला वर्ण आणि वर्णाश्रम आपण शिकणार आहोत. तर प्रत्येकाचं विहित कर्म त्याच्यात. हरे कृष्ण, कोणाचा तरी माईक चेक करा, की वर्ण आणि वर्णाश्रम त्याच्यामध्ये. तर प्रत्येकाची कर्म दिलेली आहेत. तर आता इथं आपल्याला शेतकऱ्याचं उदाहरण आहे, की त्यांनी शेतीमध्ये अन्नधान्य पिकवायचं आहे आणि सगळ्या प्राणीमात्रांसाठी ते त्यामुळे त्याचं पोषण होणार आहे. असं म्हणजे हे सगळं जे आहे हे त्यागाचं चक्र आहे. आणि आता आपण अर्जुनाचं जर उदाहरण पाहिलं तर अर्जुनासाठी कुरुक्षेत्र किंवा कुठलंही युद्धभूमी हे त्याचं काय म्हणू शकतो असं यज्ञकुंड आहे. कोणाचा माईक ऑन आहे? हरे कृष्णा. की अर्जुनासाठी कुठलंही क्षेत्र किंवा कुठलीही युद्धभूमी हे एक त्यांच्यासाठी त्यांचं त्या यज्ञकुंड आहे. हरे कृष्णा. इथे कोणाचा तरी माईक एक माताजी मी म्यूट ऑल करू का? हो करा माताजी, कारण ना ते सारखं डिस्टर्ब होतंय मला. हो, मी म्यूट ऑल केल्यावर तुम्ही अनम्यूट व्हा. हो चालेल. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मग इथे आता आपल्याला अर्जुनाचं उदाहरण जर आपण बघितलं तर कुठलंही युद्धभूमी हे त्यांच्यासाठी एक यज्ञकुंड आहे. आणि मग युद्ध करणं आणि मग त्यांच्यासाठी शस्त्र जे आहे ते वार चालवणं ते त्या आहुती आहेत. आणि धर्माला अनुसरून ते जे करणं तर हे सगळं आहे हे त्यांच्यासाठी काय म्हणू शकतो आपण, की त्यांचं हे यज्ञ कर्म आहे. इथं आपल्याला मागच्या चित्रामध्ये आपल्याला एक सेकंद हरे कृष्ण. एक गोष्ट होती, की इथे आपल्याला युधिष्ठिर महाराज जेव्हा राजसूय यज्ञ करत असतात, तेव्हा त्यांना नारद मुनींनी ना एक प्रश्न विचारतात, की मी चांगलं राज्य कसं करू? किंवा सगळे माझी प्रजा सुखी राहील यासाठी मी काय करू? त्या नारद मुनी त्यांना खूप सुंदर उत्तर देतात, की हे राज्य जे आहे किंवा तू जो राजा झालेला आहेस, तर तू एक कृष्ण सेवक आहेस. ह्या भावनेने, की तुला कृष्णाने ते काम दिलेलं आहे, की तुला ते पद दिलेलं आहे किंवा ती सेवा दिलेली आहे, की तुला राजा बनायचं आहे आणि त्या पद्धतीने तुला सगळ्यांच्या प्रजेचे रक्षण करायचं आहे, त्यांना सुखात ठेवायचं आहे, ह्या भावनेने तू कर. फळाची अपेक्षा करू नको, की माझी प्रजा आनंदी राहील का दुःखी राहील का असा विचार करू नको. तू फक्त कृष्णाने तुला हे काम दिलेलं आहे आणि त्या भावनेने तू कर. नक्कीच तुझं राज्य जे आहे ते सुखी राहील. आणि जरी काही असलं, काही फरक म्हणजे कुठला एखादा नागरिक असेल किंवा काय, तर त्याला असं वाटलं की नाही आमचा राजा असा नाही किंवा काही असं वाटत असेल, की काही चुकीचं घडतंय, तर त्या बंधनात तू अडकणार नाहीस. कारण की तू राज्य जे सांभाळणार आहेस ते भगवंताचे एक सेवक म्हणून ते तुझं राज्य सांभाळणार आहे. तसंच इथं अर्जुन जे आहे, की ही जी भूमी जी आहे हे त्याच्यासाठी यज्ञकुंड आहे. हे कुरुक्षेत्र हे त्याचं यज्ञकुंड आहे आणि त्याच्यामध्ये त्याला आहुती म्हणजे काय, ते त्याला त्याला त्याच्या बाणांची आहुती द्यायची आहे. तर हे त्याचं त्यागाचं चक्र आहे असं किंवा इथे सांगता आहेत. आणि मग आपण पुढे बघूया, की वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे यज्ञ केल्याने सर्व क्रिया शुद्ध होतात. म्हणजे इथे आता
आपण यज्ञामध्ये ज्या काही आहुती देतो म्हणजे आपण भगवंताला स्मरून जे काही कर्म करतो तर त्याच्यामुळे शुद्धी होते. म्हणजे त्याच्यासाठी आपण काल उदाहरण पाहिलं होतं बिभीषणाचं किंवा हनुमंताचं, की हनुमंतांनी संपूर्ण लंका जाळली. ते फक्त रावणाचं दालन जाळू शकत होते किंवा विभीषण हे सख्या मोठ्या भावाला सोडून ते रामाच्या म्हणजे राम तेव्हा शत्रू पक्षच होता की नाही? जरी त्यांनी तर त्यांना सोडून ते तिथं रावणाच्या विरुद्ध म्हणजे मोठ्या भावाविरुद्ध ते होते. पण तरी त्यांना कुठलाही दोष लागला नाही. त्याचं कारण असं आहे, की आपण कुठल्याही कर्म जे आहे ते भगवंताला स्मरून त्यांच्यासाठी केलं तर त्या क्रिया शुद्ध होतात. त्याचा आपल्याला दोष लागत नाही. आणि मग इथे म्हणत आहेत, आहार शुद्धौ सत्वशुद्धी सत्वशुद्धौ ध्रुवा स्मृती. स्मृती लभे सर्व ग्रंथींना विप्रमोक्षः. म्हणजे यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने त्याचे जीवनही शुद्ध होते. जीवन शुद्धीमुळे स्मृतीमधील अति सूक्ष्म ऊतींचे शुद्धीकरण होते आणि जेव्हा स्मृती शुद्ध होते तेव्हा मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल विचार करू लागतो आणि सर्वांची परिणिती म्हणजे वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होतो. मग इथे आपल्याला आपण हे जे चक्र पाहिलं की जेव्हा आपण अन्न ग्रहण करत असतो, आपण जे अन्न ग्रहण करतो तर त्याच्यामध्ये वेगवेगळे आपल्याला दोष संक्रमित होत असतात. कारण की त्याच्यामध्ये अनेक इंद्रिय कार्यरत असतात. त्याच्यानंतर ते अन्न शिजवलं जातं. त्याच्यामध्ये अन्न जेव्हा आपल्याला माहिती आहे की त्या प्रोसेसमध्ये आपले शेत जमीन जी आपण नांगरतो किंवा काय त्याच्यामध्ये बरेच कीटक व बऱ्याच गोष्टी इन्व्हॉल्व्ड असतात आणि म्हणून काय होतं की त्या आहारामध्ये तो आपण कितीही सात्विक आहार म्हटला किंवा शुद्ध आहार म्हटला तरी काहीतरी दोष त्याच्यामध्ये असतात आणि मग तो शुद्ध केव्हा होतो आणि म्हणून भगवंत काय सांगतात की कुठलीही गोष्ट मला अर्पण करा आणि म्हणून नैवेद्य आणि म्हणून प्रसाद, की आपण अन्न शिजवलं की आपण भगवंताला प्रसाद दाखवायचा, नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवल्याने काय होतं, आहार शुद्धी होते. आहार शुद्ध झाला की काय होतं, तो आहार आपण ग्रहण करणार आहोत. आहार ग्रहण केल्यामुळे सत्वशुद्धी होते. म्हणजे आपण जेव्हा शुद्ध आहार ग्रहण करतो, तर जेव्हा त्याचं आपलं पचन होतो आहे किंवा काय, तर त्या रसग्रंथी ज्या तयार होणार आहेत, त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये फरक पडणार आहे. जीवनामध्ये म्हणजे काय, की आपल्यामध्ये आपल्या ज्या मेमरी सेल्स असतील किंवा काय, तर त्या तशाच पद्धतीने तयार होणार आहेत. त्याच्यानंतर तशाच त्या ऊतींचं निर्माण होणार आहे. तशाच त्या शुद्ध ऊती निर्माण झाल्या, शुद्ध ऊर्जा निर्माण झाली, की विचारही शुद्ध होतील. जिथे विचार सात्विक आणि शुद्ध विचार असतील, तिथे काय होईल, की तिथे आपल्याला मग भगवंत कोण आहेत? आपण कोण आहोत? म्हणजे असा कुठेतरी आपण आध्यात्मिक विचार करू शकू. मग मोक्ष काय आहे? मग माझं इती कर्तव्य काय आहे? मग मला काय केलं पाहिजे? मग मला भगवंताची सेवा केली पाहिजे. हे हे कुठेतरी विचार आपण मग ग्रंथांमध्ये काय लिहिलं आहे, शास्त्रांमध्ये काय लिहिलं आहे, तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण वाचतो, कुठेतरी शिकतो किंवा कुठेतरी आचरणात आणायचा प्रयत्न करतो. म्हणजेच काय, की आपण कृष्ण भावनेमध्ये स्वतःला आपण त्या काय म्हणतात समर्पित करायचा प्रयत्न करतो, की जे आपल्या जीवनासाठी आवश्यक आहे आणि म्हणून आपल्याला शुद्ध सात्विक आहार घेणं गरजेचं आहे. हरे कृष्णा माताजी. कोण वाचतंय? हरे कृष्ण. वाचू का? हा, वाचा. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेलं अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरता भोजन बनवतात, ते खरोखर केवळ पापच भक्षण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. माता जसं सांगितल्याप्रमाणे की आपण जे अन्न ग्रहण करतो आहोत म्हणजे भगवंताचे भक्त आहेत. म्हणजे भगवंताचे भक्त आहेत त्यांना ती गोष्ट माहिती आहे. मग ते बरोबर आयडिया करतात. ते काय करतात, की पहिलं अन्न शिजवलं की ते नैवेद्य दाखवणार आणि मग तो प्रसाद ग्रहण करणार. म्हणजे भगवंताला अर्पण करून मग तो प्रसाद ग्रहण करणार आणि मग बरोबर आपोआप हळूहळू सत्वशुद्धी, आहार शुद्धी आपण जसं पाहिलं तसं. पण जे इतर लोक ज्यांचा विश्वास नाही आहेत, हळूहळू आपण बघणार आहोत की त्यांना मूढात्मा कसं म्हटलेलं आहे. वेगवेगळे विशेषण वापरलेले आहेत, की जे नास्तिक आहेत किंवा ज्यांचा भगवंतावर विश्वास नाही. मग असं लोक काय ग्रहण करतात, की ते इंद्रिय इच्छेसाठी
आणि जे असं अन्न ग्रहण करतात आणि मग ते एक प्रकारचं पापच भक्षण करतात. कारण की जसं तुम्ही जसं तुम्ही जर सात्विक अन्न ग्रहण केलं तर सात्विक विचार तयार होतात. तसंच जर सात्विक ग्रहण अन्न नाही ग्रहण केलं तर विचारही तसेच तयार होणार. विचार तसे तयार झाले की कृतीही तशीच होणार आणि मग कुठेतरी हे पापाचंच भक्षण होणार की नाही, म्हणजे कुठेतरी त्या कृतीमधनं आपण परत बंधनात अडकणार आणि हे कुठेतरी इथे भगवंत सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हा. अन्नात् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्न संभवः यज्ञात् भवति पर्जन्यः यज्ञकर्म समुद्भवः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा सुनंदा माताजी वाचा. सर्व प्राणी मात्र अन्नधान्यांवर जगतात. जे पावसापासून उत्पन्न होते, पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञ विहित कर्मापासून होतो. हरे कृष्ण. मग आता हे चक्र हरे बघा. कृष्ण. हरे कृष्ण. इथे बघा, इथे हे सगळे आपल्याला दिसत आहे. हे सगळं एक चक्र आहे की आपण सर्व प्राणी मात्र अन्नधान्यावर जगतो. अन्न हे कशापासून तयार होतं? पावसापासून तयार होतं. पाऊस हा आपण जेव्हा यज्ञादी कर्म करतो त्याच्यापासून तयार होतो आणि यज्ञ हे विहित कर्मापासून, म्हणजे आपलं विहित कर्म आहे की नाही, की यज्ञ करणं आपल्याला शास्त्रात लिहिलेलं आहे की तुम्ही यज्ञ करा आणि म्हणजे हे प्रत्येक युगामध्ये त्या त्या गोष्टी घडत होत्या. तर त्या आपल्याला त्या त्या युगामध्ये आपण पुढे बघणार आहोत की यज्ञ करणं, मोठमोठे यज्ञ केले जायचे, पाऊस पडला जायचा आणि मग पाऊस पडला की आपल्याला माहिती आहे की तो जमीन मुरणार, अन्न तयार होणार, अन्न तयार झालं की आपण ते शिजवणार, ग्रहण करणार. म्हणजे हे जे चक्र जे आहे तर हे प्रत्येक म्हणजे कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही विहित कर्मापासून होते आणि त्याचा शेवट सुद्धा काय होतं की आपण त्या अन्नधान्य भगवंताला शिजवतो, म्हणजे ते पुन्हा भगवंतापासूनच तयार होतंय आणि पुन्हा भगवंतापर्यंतच पोहोचतं आहे. आणि मग आपल्याला म्हणून इथे सांगता आहेत की मग आता हे पूर्वीच्या काळातलं यज्ञकर्म झालं की नाही, की आपल्याला माहिती आपण वाचलेलं आहे, कुठेतरी सिरियल्स मध्ये वगैरे बघतो की मोठमोठे यज्ञ केले जायचे. पण आता आपण कलियुगात आहोत की नाही. मग कलियुगात काय सांगितलेलं आहे तर श्रीमद भागवतम मधल्या 11व्या स्कंदामध्ये 5व्या अध्यायामधल्या 32व्या श्लोकामध्ये काय म्हणतायत बघूया. माताजी वाचताय तुम्ही का वाचू? हो वाचते. हो. हा. 32 वाचते का? ओके. ये त्वेद तद्भ्यसु. माताजी स्क्रीनवरचा श्लोक. अच्छा. यज्ञै संकीर्तन प्रायैर्यञ्जन्ति हि सुमेधसः. हरे कृष्ण. कृष्ण. हा. तर इथे सांगतायत की यज्ञै संकीर्तन प्रायजंती ही सुमेधसा, म्हणजे यज्ञ करा. आपल्याला कलियुगात काय सांगितलेलं आहे की संकीर्तन हा आपला यज्ञ आहे. संकीर्तन म्हणजे काय? जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद, हा एक पंचतत्व मंत्र आहे. आणि मग तो मंत्र म्हटल्यानंतर हा आपल्याला चैतन्य महाप्रभूंना आपण अभिवादन करतो आहे. चैतन्य महाप्रभू आणि त्यांचे अनुयायी ह्या सर्वांना आपण अभिवादन करतो आहे. हा पंचतत्व मंत्र, की त्यांना एक आशीर्वाद, की तुमचा आशीर्वाद आमच्या पुढे असू द्या, आम्हाला आशीर्वाद असू द्या, तुमची कृपा असू द्या, त्यांना अभिवादन करून आपल्याला सिद्ध मंत्र जो आहे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हा मंत्र जो आहे, हा 16 मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. कलियुगात हेच यज्ञ कर्म आहे आणि हेच आपल्याला करायचं आहे. आणि मग पुढे आपल्याला याचीच आपल्याला जसं श्रीमद भागवतम मधलं आपण पाहिलं तसंच आपल्याला 10व्या अध्यायात पण सांगितलेलं आहे, यज्ञानाम जप यज्ञोस्मी, म्हणजे ह्या जपामधला नाम जपामधला यज्ञ मी आहे असं भगवंत सांगत आहेत. म्हणजे कलियुगात आपल्याला काय यज्ञ करायचं आहे? आपल्याला इथे सांगितलं की आपल्याला कर्म करा, क्रिया करा. मग क्रिया करा म्हणजे कुठल्या क्रिया करा? की जे विहित कर्म जे आहेत ते करा. मग विहित कर्मामध्ये आपल्याला कलियुगातलं विहित कर्म काय आहे तर आपल्याला नामजप करायचा आहे. तर नामाची कास धरा आपण बऱ्याच ठिकाणी वाचलेलं असतं, की मंदिरांमध्ये पण लिहिलेलं असतं मोठमोठ्या. तर नाम म्हणजे काय? तर भगवंताचं नाम. मग त्या नाम जेव्हा आपण तालवृंदांमध्ये वाजवतो तेव्हा त्याचं संकीर्तन होतं. आणि म्हणून आपल्याला प्रभुपादांनी काय सांगितलं आहे, घरी बसा, तुळशी माळ घ्या आणि 108 वेळा नामजप म्हणजे त्या तुळशी माळेमध्ये 108 मणी असतात, असा एक माळ जप. अशा आपल्याला किती
16 माळा जप करायचा. असं आपल्याला करायचं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. प्रिया माताजी वाचताय? हरे कृष्ण माताजी. म्हणून कर्मफलांवर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून भगवंत सांगत आहे की आपल्याला कर्मफळांवर आसक्ती म्हणजे आपल्याला निष्काम कर्म करायचं आहे. निष्काम कर्म आपल्याला करायचं म्हणजे कुठलंही कर्म, कुठलीही क्रिया आपल्याला कर्तव्य कर्म म्हणून केलं पाहिजे. मग आपल्याला अनासक्त होऊन, मग ते कर्तव्य म्हणजे जिथं एखादं कर्तव्य करतो आपल्याला आपल्या एखादी आई आपल्या मुलासाठी मुलाचं संगोपन करते, मुलासाठी काहीतरी करते. तर तिला असं कोणीतरी सांगतं का, नाही तू आता आई झाली आहे, तुला हे केलं पाहिजे. नाही, ते आपसूक येतं. कुठलीही अपेक्षा न ठेवता येतं. माझा मुलगा आहे, मला करायचं आहे. तसं ती भावना आपल्या मनात असणं, की हा माझा भगवंत आहे, मी त्यांचा सेवक आहे, मी कृष्ण सेवक आहे. ते परमपिता परमेश्वर आहे, जगतपिता आहेत. मला त्यांची सेवा करायची आहे, मला त्यांचं नाम घ्यायचं आहे. ही भावना असणं, ती आपसूक होणं. मग तिथं कुठलीही आसक्ती राहत नाही, मग काही होत नाही. आईला कुठले कितीही काहीही अडथळे आले तरी आई म्हणते का, की नाही मी मला माझ्या मुलाचं संगोपन नाही करणार. कधीच म्हणत नाही आई असं. त्याच पद्धतीने आपल्याला काहीही आलं, कितीही अडथळे आले, तरी आपल्याला भगवंताचं नाम सोडायचं नाही, भगवंताची कास सोडायची नाहीये, त्या नामाची कास सोडायची नाही आहे. त्यामुळे ते कर्तव्य म्हणून करायचं आहे. मग आई आपल्याला म्हणते का, की मी म्हातारपणी माझा मुलगा मला सांभाळणार आहे म्हणून मी आता त्याला सांभाळते. अशी कुठल्याही मनात आईचा विचार येत नाही. त्याच पद्धतीने आपल्याला भगवान आपल्या फळाची अपेक्षा नाही करायची. तो देणार, बरोबर देणार. जे आपल्याला योग्य आहे तोच देणार, बरोबर तोलून मापून देणार. पण आपल्याला त्याचं नाम घेणं, त्याची सेवा करणं गरजेचं आहे. आणि ह्या विचाराने जेव्हा आपण करू, तेव्हाच परमेश्वर प्राप्ती होईल. प्रभुपादांनीही तेच केलं. त्यांनी कधीच विचार केला नाही वयाच्या 70व्या वर्षी, की मी इस्कॉन होईल का? किंवा मी अमेरिकेत गेल्यावर माझं काय होईल? नाही. मला गुरूंची इच्छा होती, गुरूंची इच्छा, गुरूंची आज्ञा शिरोधार्य. आणि म्हणून ते गेले. 70व्या वर्षी गेले. 2 हार्ट अटॅक आले. काही लक्ष दिलं नाही. काय झालं? आज आपण घरात बसून भगवद्गीता शिकतो आहे. हे कोणामुळे झालं? त्यांनी तेव्हा कष्ट केले आणि म्हणून ते आज त्याची फळं आपण चाखतोय. त्यांनी झाड लावलं, आपण फळं खातोय. असंच आहे कुठेतरी, की आज आपण कुठल्यातरी जन्मामध्ये झाड लावू, पुढच्या कुठल्यातरी जन्मामध्ये आपण त्याची फळं खाणार, चाखणार आहोत. आणि म्हणून आपल्याला नामाची कास धरणं गरजेचं आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. यद्यदाचरति श्रेष्ठस्तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा सुनंदा माताजी. हरे कृष्णा सुनंदा. श्रेष्ठ व्यक्ती जे जे करते त्याचे अनुकरण सामान्य जन करतात आणि आपल्याला अनुसरणी कृत्याने ती जे जे आदर्श घालून देते त्यानुसार सारे जग कार्य करते. हरे कृष्णा. माता इथे हरे कृष्ण. भगवंतांनी हा खूप महत्वाचा श्लोक आहे, की हे आपल्याला आणि हा आपल्या आयुष्यामध्ये, कारण की आपण कुठल्यातरी आपण पण कुठलेतरी लीडर म्हणजे आपण कुठेतरी ऑफिसमध्ये म्हणा, कुठली तरी टीम सांभाळत असतो किंवा कॉलेजमध्ये असतो तर मॉनिटर असतो किंवा सोसायटीमध्ये कुठेतरी आपण काहीतरी आपण एक नेतृत्व करत असतो. आणि मग नेतृत्व कसं असावं त्याचं व्याख्या आपण म्हणू शकतो इथे भगवद्गीतेमध्ये लिहिलेली आहे, की जे जे श्रेष्ठ व्यक्ती आचरण करतात म्हणजे ते जे काही करतील त्याचं अनुसरण सामान्य जन करत आहेत. आणि म्हणून आपल्याला आपलं आचरण म्हणजे त्या नेत्यावर जबाबदारी किती आहे, की त्याची वागणूक तशीच असली पाहिजे, की जेणेकरून त्याचे जे फॉलोअर्स आहेत, त्याची जी प्रजा जी आहे ते त्या आदर्श घालून देतील. मग आता इथे अर्जुन जे आहेत ते त्या संपूर्ण सैन्याचं हे भगवंत का सांगत आहेत, कारण की अर्जुन ह्या सैन्याला लीड करत आहेत, बरोबर की नाही? मग जर मला सांगा, की अर्जुन जर पळून गेले किंवा त्यांनी जर युद्ध नाही केलं, मग त्या सैन्याचं काय होईल? जे बिचारे घरदार सोडून त्यांच्यासाठी जे रथी महारथी त्यांच्यासाठी तिथे उभा राहिलेले आहेत, तर यांनी नेत्यानेच म्होरक्यानेच जर युद्धशस्त्र सोडली तर बाकीच्यांचं काय होईल? ते सैरावैरा पळतील किंवा नाहक त्यांचा मृत्यू होईल, हो की नाही? विनाकारण न लढतात.
तर हा कुठेतरी विचार म्हणजे आपण जो आपल्या मनातला जो विचार आहे आणि जो नेता जो आहे त्याने हा सगळा सारासार विचार करून की मी जे आचरण करणार आहे तेच आचरण मला माझे बाकीचे फॉलोअर्स किंवा माझ्या टीम मेंबर्स म्हणा किंवा तर माझी प्रजा म्हणा तर ते मला तेच करणार आहे. त्यामुळे आपलं तर त्या नेत्याने आपलं आचरण कसं असलं पाहिजे किंवा आपल्या विहित कर्म कुठली आहेत किंवा काय आहे ते ह्या सगळ्या गोष्टी चाचपडून बघणं गरजेचं आहे. आणि असा जो विचार करेल तोच आदर्श नेता असेल, आदर्श राजा असेल, असं इथे भगवंत सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. प्रिया माताजी, कोणी बोललं का आता? हरे कृष्ण कोण वाचतंय? हरे कृष्ण माताजी. हा वाचा. हरे कृष्ण. घराणेशाहीचा नाश. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रह लोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता आपल्याला इथे भगवंतांनी सांगितलंय घराणेशाहीचा नाश किंवा इथे अर्जुनाला प्रश्न पडलाय की सगळेच ह्या युद्धामध्ये आहेत ना, सगळेच माझे भावंड आहेत, म्हणजे आमच्या जे कुटुंब आहे ते सगळं इथे युद्धासाठी उभं आहे. मग त्यांचा मृत्यू जर एका वेळी झाला तर काय होईल? मग इथे भगवंत सांगता आहेत की जन्म मृत्यू जे आहे तर ते माझं नियत कर्म आहे. जर ते मी जन्म मृत्यूच्या चक्रात जर मनुष्य धर्म नसेल किंवा कुठलाही प्राणी मात्र नसेल, जर मी माझं कर्म केलं नाही तर मृत्यूच झाला नाही कोणाचा, तर त्या विचार करा त्या मृत्यू लोकावर किंवा त्या ग्रहावर काय होईल? अनावश्यक अशी लोकसंख्या पसरेल आणि मग त्या अनावश्यक लोकसंख्या जेव्हा पसरेल तेव्हा काय होईल? अशांतता निर्माण होईल. अशांतता निर्माण झाल्यावर काय होईल की अशांतता निर्माण झाल्यावर किती गोष्टी म्हणजे विचार करा ना की एका घरामध्ये आपण भरपूर लोक असे आहेत किंवा भरपूर लोकसंख्या वाढलेली आहे, तर तिथे मग त्यांना बेसिक गोष्टी मिळणार नाहीत आणि मग छोट्या छोट्या गोष्टींसाठीच मनुष्यच मनुष्याचा दुश्मन होईल किंवा किती मारामारी होईल, काय काय होईल. म्हणजे हे सगळ्यांच्या विनाशासाठी मीच कुठेतरी कारणीभूत ठरेल आणि म्हणून मला माझं कर्म करणं आणि म्हणून जन्म आहे, म्हणून मृत्यू आहे आणि ते चक्र जे आहे त्या चक्रामध्ये सगळेच कोणी आज मरेल, कोणी उद्या मरेल आणि म्हणून घराणेशाहीचा माझा नाश होतो का काय असा विचार करू नको. प्रत्येक जण इथे जन्म घेऊन आलेला आहे आणि तो मृत्यू त्याचा होणार, त्याच्या शरीराचा मृत्यू हा निश्चित आहे. त्यामुळे तू असा न विचार करता तू जी काही प्रजा जी आहे तर वर्णसंकर होईल की काय, तर असा विचार न करता वर्ण आणि आश्रम तर त्या पद्धतीने जे आपल्याला शास्त्रांमध्ये दिलेलं आहे त्या पद्धतीने तू तुझं राज्य चालव असं इथे भगवंत सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 26वा श्लोक वाचू का? नाही, अर्थ वाचा. श्लोक नाही वाचला तरी चालेल, अर्थ वाचा. ओके. नियत कर्मांच्या फलामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्यांचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्म थांबविण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे आता भगवंत काय सांगतायत की काही लोक जे असे असतात की असं आपल्याला आता आज आपण भगवद्गीता शिकल्या म्हणजे असं एक उदाहरण आहे छोटं की कुठेतरी वाचलं नाही हे याला मी इथे वाचलंय, इथे शिकलं आहे आणि मग आपण लोकांना उगाचच काय म्हणतात ते जबरदस्ती करायला जातो किंवा इव्हन घरामध्ये सुद्धा नाही तुला हे केलंच पाहिजे, तू हे कर. मग मुलांवर कुठेतरी घरामधल्या इतर मेंबर्सला, कुटुंब फॅमिली मेंबर्सला किंवा मित्रमैत्रिणींना तू भगवद्गीता शिक, तू वाच, तुला हे असंच केलं पाहिजे, तुला नैवेद्य दाखवलाच पाहिजे. नाही, असं नाही. म्हणजे जे अज्ञानी आहेत किंवा ज्यांचा विश्वास नाही तर त्यांना तुम्ही असं डायरेक्ट न सांगता इथे काय सांगता आहेत की त्यांना आपण हळूहळू त्यांना आपण सांगायचं की आता इथे त्याच्यासाठी एक छान उदाहरण आहे. आता इथं हाच बघा, एक नारळाचं झाड आहे आणि छान नारळ लागलेली आहेत त्याला आणि तो नारळवाला ज्याचं झाड आहे तो ते नारळ काढतो आहे. मग अशा वेळेस त्याला काय सांगायचं, तर बाबा तुझ्या झाडाला इतकी सुंदर नारळ आली आहेत तर ठीक आहे, आता ती तू काही घरात ठेवशील, काही मित्रमैत्रिणींना देशील, मित्रमंडळींना देशील
आणि काही तू बाजारात जाऊन विकशील, हो की नाही? पण त्याच्या आधी तू एक करशील का, की आपल्या इथे छान आपल्या गावामध्ये मस्त मंदिर आहे, कृष्ण मंदिर. तर ह्या सगळ्या नारळांमधलं एक नारळ पहिले कृष्णाला अर्पण कर आणि मग मग तुला काय कोणाला द्यायचं आहे, काय घरात वापरायचं आहे, काय विकायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे हळू मग ती कुठली हे नारळाचं उदाहरण झालं. म्हणजे कुठलीही गोष्ट जी आहे, की हळू आपण ज्यांना अज्ञानामध्ये आहेत किंवा जे नास्तिक आहेत, विश्वास नाही, तर अशा लोकांना आपण हळू त्या कृष्ण भावनेमध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा आणि त्या कार्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा, की आपण उगाचच जबरदस्ती नाही, नाही तुला हे केलंच पाहिजे आणि मग ते करणारच नाही. त्यापेक्षा हळूवार पद्धतीने आपण जर लोकांना सांगितलं, की कारण की आपल्याला कर्म करायचं. मग कर्मकांडाचा कर्मयोग कसा होईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे मग कुठलंही काम हे आपण निष्काम भावनेने किंवा आपण भगवंताला अर्पण कसं करू हे याच्याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा करता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे कर्म केली जातात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. आता बऱ्याच वेळा असं होतं, की आपल्याला नेहमीच असं वाटतं, की हे काम मी केलंय, माझ्यामुळे झालं. म्हणजे आपण स्वतःला कर्ता समजत असतो. नेहमीच आपण असं समजतो. आणि मग इथे भगवंत सांगतायत, की असं आपण समजतो याचा अर्थ काय आहे, की आपल्यामध्ये एक मिथ्या अहंकार आहे. आपल्या सूक्ष्म शरीरामध्ये एक अहंकार आहे. अहंकार आणि मग त्याच्यामुळे आपल्याला नेहमीच असं वाटत राहतं, की हे मी करतो आहे आणि तो अहंकार नेहमीच आपल्याला द्वैताची भावना जी आहे ती आपली वाढवत असतो. आणि मग हा कोणीतरी वेगळा, भगवंत कोणीतरी वेगळा, मी कोणीतरी वेगळा, मी केलं आहे, माझ्यामुळे घडलं आहे. अशा मनात नेहमी विचार येत असतात. असं की नाही आपल्या मनात पण नेहमी विचार येतात, हे मी बनवलं, हे मी केलं, हे माझ्यामुळे झालं. मग भगवंत सांगत आहेत, की जो मिथ्या अहंकाराने प्रेरित आहे, त्याला नेहमीच असं वाटत असतं, की हे मी केलं, हे तो स्वतःला करता समजतो. पण वास्तविक आपण कुठलीही गोष्ट जी करत असतो, तर आपल्यामध्ये आपण ह्या प्रकृतीमध्ये जन्माला आलेलो आहोत. त्यामुळे आपण बद्ध आत्मा आहोत आणि बद्ध आत्मा हा प्रकृतीच्या 3 गुणांनी बद्ध असतो. मग ते 3 गुण कुठले आहेत? सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. आपण 14व्या अध्यायात शिकणार आहोत. तर ते तिन्ही गुणांमुळे आपलं कुठलंही कर्म हे केलं जातं किंवा त्याच्यावर ते कर्म किंवा ती गोष्ट अवलंबून असते. आणि म्हणून आपल्याला नेहमी असं वाटत असतं, की मी नसतो करणारा, कोणीतरी वेगळा असतो. हे बऱ्याच अज्ञानी लोकांना माहित नसतं. हरे कृष्ण. प्रिया माताजी वाचताय? हो. हम्म. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे वृष्णी वंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काय बळेच पापकर्मे करण्यास प्रेरित होतो. हरे हरे कृष्ण. कृष्ण. मग आता बऱ्याच वेळा आता आपण हे सगळं ऐकलं, की आपण असं कर्म केलं पाहिजे, आपण हा विचार केला पाहिजे आणि केला पाहिजे. हरे कृष्ण माताजी, तुम्ही म्यूट करा. तर मग आता अर्जुनाला प्रश्न पडला, आपल्यालाही तो प्रश्न पडला असेलच, की बऱ्याच वेळा असं होतं, की आपली इच्छाही नसते, पण एखादी गोष्ट आपल्याकडनं घडून जाते किंवा आपल्याकडनं एखादी पटकन रिॲक्शन येते. पापकर्म आपल्याकडनं केलं जातं. एखादं चुकीचं कर्म केलं जातं. अयोग्य असं काम केलं जातं. पण असं आपली इच्छा नसताना ते पटकन होऊन जातं, घडून जातं. मग असं का होतं? किंवा अशी प्रेरणा आपल्याला कशाला होते? मग त्याच्यावर भगवंतांनी खूप सुंदर उत्तर दिलेलं आहे, की अनिच्छेन बलात्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धूमेनाव्रियते वह्निः यथादर्शो मलेन च, यथोल्बेनावृतो गर्भः तथा तेनेदमावृतम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सुनंदा माताजी वाचताय? ते अर्ध दिसत नाही. हरे कृष्ण. खालचा नाही दिसत आहे का? मी वाचू हा. मग? हो चालेल, हरकत नाही. ओके. हा. आणखी वरच्या श्लोकचा अर्थ दिसतोय, खालच्या लाईनचा अर्थ दिसत नाहीये. हा, आता दिसतोय. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भ विष्टीला जातो, त्याप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात अच्छेदला जातो. हरे कृष्ण.
मग आता हरे इथे कृष्ण. अनिच्छेन बलात्, आता हे 2 शब्द आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचे आहेत, की बऱ्याच वेळा असं होतं, की आता अर्जुनाचा प्रश्न आहे की नाही, की आपली इच्छा नसते, पण काहीतरी गोष्टी आपल्याकडनं एखादं चुकीचं काम केलं जातं, पापकर्म केलं जातं. अ, तर तिथे भगवंत छान उत्तरं देत आहेत, की आपण बद्ध आत्मा आहोत. मग बद्ध आत्मा म्हणजे काय? किंवा आपण ह्या प्रकृतीमध्ये किंवा ह्या मायेच्या पाशामध्ये मोह, माया हे शब्द आपण ऐकलेले आहेत. मग याच्यामध्ये आपण आच्छादलेलो आहोत, आपण बद्ध आहोत. म्हणजे नेमकं काय? मग आता इथे तुम्हाला 3-4 चित्र दिसत आहेत. तर आता तो एक आरसा आहे. आता मी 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 कर्सर दाखवते, त्या कर्सरकडे बघा. हा आरसा आहे. हा पण याच्यावर संपूर्ण धूळ बसलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर कुठलंही आपल्याला आपलं प्रतिबिंब दिसणार नाही आहे किंवा त्याच्यावर आपण बघू शकणार नाही आहोत. त्याला पूर्ण धुळीने आच्छादलेलं आहे. पूर्ण धूळ पसरलेली आहे. तसं इथं अग्नी आहे. अग्नीमुळे काय झालं आहे, वातावरणामध्ये संपूर्ण धूळ झालेला आहे. सॉरी धूर झालेला आहे आणि मग त्या धुरामुळे काय आपल्याला सगळं अंधुक दिसत आहे, अस्पष्ट दिसत आहे किंवा पटकन असं दिसत नाहीये. तसंच आता हे एक इथं आहे, की हा एक गर्भ आहे आणि हा गर्भ पूर्णपणे वारेने त्याला वेष्टिला आहे. म्हणजे त्याचं पूर्ण आच्छादन तयार झालेलं आहे. तर असंच आपल्यामध्ये कामवासनेचं, आपल्या इच्छांचं, आकांक्षांचं आपल्या सर्वांमध्ये एक आच्छादन तयार झालेलं आहे. जसं हा पूर्ण धुळी हा धूर दिसतो आहे, ही धूळ आहे, त्या गर्भाभोवती पसरलेली ही जी आवरण आहे, हे वार जे आहे, तर हे ज्या पद्धतीने आहे, त्याच पद्धतीने आपल्यामध्ये ती इच्छा, आकांक्षा, कामवासना ज्या आहेत, तर त्याचं आच्छादन तयार झालेलं आहे. आणि मग त्या आच्छादनापोटी काय होतं, की मग आपली इच्छेचं आसक्ती, वासना, वासना, क्रोध. काल आपण पाहिलं आहे की नाही? आणि मग तो संभ्रम कसा तयार होतो आणि मग बुद्धिनाश आणि बुद्धिनाशातून अधःपतन. तर कुठेतरी हा प्रवास जो आहे, तर त्यामुळे त्याची सुरुवात अशी आहे, त्या प्रवासाची सुरुवात अशी आहे, की आपल्याला हे आच्छादन आपल्याला आपल्याच वासनांचं, आपल्या इंद्रिय इच्छांचं, इंद्रिय वासनांचं, काम वासनेचं आच्छादन आपल्या भोवती आहे आणि म्हणून हे आपल्याकडनं गोष्टी घडल्या जातात. इथे जसं सांगितलं आहे, ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा, वारेने गर्भ वेष्टिला जातो, त्याचप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो. आणि म्हणून पुढे म्हणताय, हरे कृष्ण माताजी. कोण वाचतंय? हरे कृष्ण माताजी. वाचा. म्हणून हे भारतवर्ष अर्जुन भरतवर भरत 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 शर्भ अर्जुन इंद्रियांचे नियमन करून पापांचा या महान प्रतीकाचा काम प्रारंभीच निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणारा या कामाचा वध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत काय सांगता आहे, की ह्या इंद्रियांचं नियमन, ह्या काम वासनांचं नियंत्रण आपल्याला सुरुवातीलाच करायचं आहे. लहानपणीच ते संस्कार झाले पाहिजेत. आणि म्हणून आपल्याला लहानपणापासून ज्ञान काय आहे, भगवंत कोण आहेत, आपण कोण आहोत, आपल्याला काय करायचं आहे, आपलं ते माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे सुरुवातीला प्रारंभीच निग्रह कर. वयाची 60-70 उलटल्यानंतर ह्या गोष्टी केवळ अशक्य आहेत. पण जेव्हा आपण लहान असतो, लहान वयामध्ये असतो, तेव्हा हे संस्कार होतात. तेव्हा आपली कामवासना जी आहे ती तेव्हाच नियंत्रणात येते. नंतर हळूहळू ती वाढत जाते. ते आच्छादन अजून घट्ट होत जातं. मग त्यापेक्षा लहानपणापासूनच तुम्ही भगवंताचं नाव घ्या, नामस्मरण करा, संकीर्तन करा आणि आत्मसाक्षात्काराच्या वाटचाल करू शकतात. आणि तुम्ही जे आपल्या भोवती अज्ञान आहे, ही वासना जी आपल्या भोवती, हे आच्छादन जे आहे, म्हणजे एक प्रकारचं अज्ञान आपल्या भोवती आहे. ते वलय तयार झालेलं आहे. ते वलय जर छेदायचं असेल तर ज्ञानाचा प्रकाश. मग ज्ञानाचा प्रकाश काय आहे? आपण कोण आहोत, भगवंत कोण आहे आणि आपल्याला काय करायचं आहे? नामजप करायचा आहे. आपण कलियुगात आहोत. कलियुगात एकच यज्ञ आहे. आपल्याला आपलं कर्म काय आहे, की आपल्याला नामजप करायचा आहे आणि तेव्हाच आपल्या ह्या कामवासनेचा विनाश होऊ शकतो, असं इथे भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इंद्रियाणि पराण्याहु इंद्रियेभ्य परं मनः मनसस्तु परा बुद्धिः यो बुद्धै परतस्तु सः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
हरे कृष्णा सुनंदा माताजी. हरे कृष्ण. कार्य करणारी इंद्रिय जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत. मन इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ आहे व मनापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि तो आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग इथे सांगता आहेत की आता हे आपल्या आपण जी कर्मेंद्रिय म्हणजे ज्या ज्या इंद्रियांद्वारे आपण कृती करतो, म्हणजे आपले 2 हात आहेत, पाय आहेत, आपली जिव्हा आहे, याच्यातून आपली कृती होते की नाही. मग ही इंद्रिय आपल्या मनापेक्षा, ह्या इंद्रियांपेक्षा मन श्रेष्ठ आहे. मनापेक्षा आपली बुद्धी श्रेष्ठ आहे आणि बुद्धीपेक्षा आपला आत्मा श्रेष्ठ आहे, असं इथे भगवंत सांगता आहेत. म्हणजे नेमकं काय आता आपण बघूया. आता इथे हे वलय आहेत किंवा एक एक आपण आपल्या भोवती असलेले हे कोश आहेत. तर आणि त्या प्रत्येक स्तरावर आपण आता जाऊया. तर आता हा एक पहिला जो आहे हा शारीरिक स्तर आपण म्हणू शकतो, की जिथे आपण फक्त इंद्रिय इच्छा, इंद्रिय आकांक्षा, म्हणजे आपल्याला जगण्यासाठी काय लागतं तर खाणं, पिणं, झोप ह्याच गोष्टी, आणि त्या पद्धतीनेच आपण आपली कृती घडत असते, त्या पद्धतीनेच आपण वावरत असतो. तसंच स्वच्छंदी वावरत असतो. आपलं की काय आपल्याला वीकेंडला सुट्ट्या काय म्हणा तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही सेलिब्रेट करतात. तुम्ही कुठेतरी पिकनिकला जातात, रिसॉर्टला जातात, हे की आपलं जीवन काय की खाणं, मजा करणं, हे तर हा जो आहे हा शारीरिक स्तर आहे. आणि त्याच्यासाठी मग हे आपण हे हा जो स्तर कोणाभोवती असतो किंवा हे वलय, तर हे कोणाभोवती असतं की सर्व प्राणी, त्याच्यानंतर झाडं आणि मनुष्य सुद्धा. मग त्याच्यापेक्षा हळूहळू थोडं आपण पुढे वर जातो, तेव्हा आपण इंद्रिय इच्छा किंवा त्यांचा आपण विचार त्यांना आपण नियंत्रणात आणण्याचा विचार करतो. मग आपण आपले अनेक इंद्रिय इच्छा असतात, पण मग कुठेतरी नको, आता नको, कुठेतरी आपण तो ह्याला इंद्रिय स्तर, की त्यांना आपण कुठेतरी कंट्रोल मध्ये करतो आहे. पुढचं आहे मानसिक स्तर. मग आपण मनावर आपलं मन कसं प्रसन्न राहील किंवा मनावरला आपण चालना देण्यासाठी, हे करण्यासाठी आपण काहीतरी छान वाचतो आहे, ज्ञान वाचतो आहे, पुस्तकं वाचतो आहोत, कुठेतरी म्युझिक ऐकतो आहे काहीतरी, हा झाला मानसिक स्तर. मग त्याच्यानंतर बौद्धिक स्तर आहे. आपण जे वाचतो आहोत, जे ऐकतो आहोत, मग कुठेतरी विचार करू लागतो, एक विचारांना चालना मिळते, हा झाला बौद्धिक स्तर. आणि ज्या विचारांना चालना मिळाल्यानंतर आपण त्याचं कुठेतरी अनुशीलन करतो आहोत. अनुशीलन, ज्ञानाचं अनुशीलन. मी वाचलं, काय वाचलं? कलियुगामध्ये आपल्याला नामजप करायचा आहे. कुठला नामजप करायचा आहे? 16 अक्षरी महामंत्राचा नामजप करायचा आहे. मग हे ज्ञान आहे, हे मी वाचलं, माहिती गोळा केली. मग त्याचं अनुशीलन काय? मग मी हातात माळ घेतली आणि सकाळी उठून नामजप करायला लागले. आज 1 माळ झाली, कदाचित अजून पुढच्या 8 दिवस 1च होईल. मग नंतर 2 होतील, 2च्या 4, 4च्या 6, 4च्या 8, 8च्या 16 आणि मग 16 माळ जप, हे सांगितलं आहे ना, ही माहिती संकलित केली आहे. मग तिचं अनुशीलन म्हणजे काय, की मी नामजप करते आहे आणि तो मी कंटिन्युअस करणार आहे. हा झाला आध्यात्मिक स्तर. तर हे कुठेतरी आपल्याला हे एक एक स्तर, हे एक एक वलय जे आहे ते आपल्याला पार पडत पडत आपल्याला पोचायचं आहे. आणि हे आपल्या सगळ्यांभोवती असतात. जसं आपण पाहिलं की नाही, अनिच्छेन बलात्, तर हे सगळे आच्छादनं आपल्या भोवती आहेत आणि मग तीच आपल्याला पुढे पुढे जायची आहेत. आणि मग आता इथे आपल्याला जे आपण ऐकतो आहोत की नाही, स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, त्याच्यानंतर इंद्रिय. मग आता आपण इंद्रिय काय आहेत, मग कुठली इंद्रिय आहेत, तर हे आपल्याला 5 इंद्रिय म्हणजे 5 घोडे आहेत. तर हे 5 घोडे म्हणजे काय की 5 इंद्रिय कुठली आहेत आपली, की आपले डोळे, आपल्याला दिसतं की नाही दृष्टी, त्यानंतर आपल्याला गंध, वास येतो, कान ऐकू येतं, त्याच्यानंतर स्पर्श, आणि मग आपली जीभ. आपण ज्याच्याने जीभ जी आहे म्हणजे आपला तो वाचा जी आहे 2 कार्य करतात. एक तर आपण अन्न ग्रहण खाण्याचं कार्य करतो, बोलण्याचं कार्य करतो. म्हणजे हे जे इंद्रिय आहेत, आणि मग ह्या इंद्रियांवर कंट्रोल कोण करणार, तर आपलं मन कंट्रोल करतो. म्हणजे ह्या घोड्यांना लगाम लावतो की नाही. आणि मग त्या मनावर कंट्रोल कोण करतो, बुद्धी. बुद्धीने जर विचार केला तर आपोआप मनाला ती हे देते की नाही तुला हे करायचं आहे, ती आपोआप कंट्रोलमध्ये ठेवते. आणि ह्या सगळ्या रथावर कोण बसलेला आहे, तर हा आत्मा आपला आरूढ झालेला आहे. बघा इथं असं तो पॅसेंजर सीटवर बसलेला आहे,
तर मला सांगा की जर आपल्या बुद्धीवर कंट्रोल नसेल, बुद्धीवर कंट्रोल नाही तर मनावर नाही, मनावर नाही तर हे घोडे सैरावर इकडे एक तिकडे धावायला सुरुवात करतील. मग तो आत्मा आपला कसा भयभीत होईल की नाही. पण तेच जर सगळे कंट्रोलमध्ये असतील, सगळे एकच संघ चालले असतील, तर एका बरोबर त्यांना माहिती आहे की आपलं फायनल डेस्टिनेशन काय, तिथपर्यंत त्या आत्म्याला बरोबर पोहोचवायचं काम करणार. आणि म्हणून हे आपल्याला शरीररूपी आपल्याला हा जो रथ जो आहे, हा आपल्याला कंठोपनिषदामध्ये ह्या रथाचं वर्णन होतं आणि त्या पद्धतीने आपण इथे तो प्रस्तुत केलेला आहे की हा आपली बुद्धी म्हणजे त्या रथाचं सारथ्य करत आहे. त्याच्यानंतर मन म्हणजे आपला लगाम आहे त्या रथाचा आणि हे 5 घोडे म्हणजे 5 आपली इंद्रिय आहेत आणि आत्मा म्हणजे आपला पॅसेंजर सीटवर जो बसलेला आहे, त्या रथावर आरूढ झालेला आहे. तर त्या सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये आल्या तर आपल्याला आपलं सगळं स्थिर राहील. पण नाही तर आणि मग हे काय हे कंट्रोलमध्ये येण्यासाठी काय तर आपल्याला आपली जी कामवासना जी आहे, मग आपला सगळ्यात मोठा शत्रू काय आहे? आपल्यातली कामवासना, आपल्यातला अहंकार. आपण आता पाहिलं की नाही अनिच्छेन बलात्. ते आच्छादन आहे, ते वलय आहे. तर तोच एक मोठा शत्रू आहे आणि त्याच्यामुळेच आपल्याला कुठेतरी आपल्या गोष्टी काय म्हणत असतात की आपल्याकडनं काही गोष्टी घडत असतात, काही पापकर्म घडत असतात. मग पापकर्म घडलं की त्याचा आपल्याला परिणाम म्हणून आपल्याला पुढचा जन्म तो भोगण्यासाठी आपल्याला पुन्हा जन्म आहे. म्हणजे आपण पुन्हा बंधनात अडकतो आहोत. आणि मग हे म्हणून आपल्याला आपल्याला आपल्या इंद्रियांना आपल्याला नियंत्रणात आणणं खूप गरजेचं आहे. मग आपण आजच्या अध्यायात काय पाहिलं की अर्जुनाचा प्रश्न आहे, "अरे भगवंता एक काहीतरी सांग. मी त्याग करू का कर्म करू? म्हणजे मी क्षत्रिय धर्माचं पालन करू का मी कुठेतरी एकांतवासात जाऊन मी नामजप करू आणि भक्ती करू?" मग तेव्हा भगवंत सांगतात की कर्म श्रेष्ठ आहे. कर्मयोग विशिष्यते. मग कर्मयोग विशिष्यते म्हणत आहेत. मग ते कर्म कसं असलं पाहिजे? निष्काम कर्म. निष्काम कर्म हे जास्त श्रेष्ठ आहे ज्ञानयोगापेक्षा असं भगवंत सांगत आहे. मग ते कर्म कसं केलं पाहिजे? की नुसतं कर्म नाही करायचे, नुसती क्रिया नाही, तर त्याचा यज्ञ झाला पाहिजे. म्हणजे काय आपल्याला कर्मकांड ते कर्मयोग हा प्रवास आपण पाहिला. मग पुढे आपण काय पाहिलं की एक नेता आदर्शवादी नेता कसा असला पाहिजे. तर हे कुठेतरी त्याची व्याख्याच जणू आपल्याला दिलेली आहे. यत् यत् आचरती श्रेष्ठ. हो की नाही? आणि मग सगळ्यात मोठा शत्रू इहं वैरिणम हे आपण आजच्या भागात पाहिलं आणि इथेच आपला आजचा अध्याय संपला. हरे कृष्णा सगळ्यांना.